या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। राजापूर इथले पत्रकार शशिकांत वारेसे यांचा मृत्यू पुन्हा एकदा चर्चेत आलाय। सध्या प्रकरणाची एसआयटी चौकशी सुरू आहे। त्यातूनच वारेशांचा अपघात जाणीवपूर्वक घडून आणल्याची कबुली राज्य सरकारने दिली आहे। वैभववाडीनंतर कणकवली स्टॉलवर धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे, त्यामुळे स्टॉल धारक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं। कणकवलीत अनधिकृत स्टॉलवर कारवाई करण्यात आली आहे। त्यानंतर आक्रमक झालेल्या स्टॉल धारकांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडे धाव घेतली आणि आपलं गाऱ्हाणं मांडलं। युवा नेते माजी खासदार निलेश राणे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवाचा दिवस असतो। मुंबईसह राज्यभरात सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवून वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला। 2024 ला सावंतवाडीत जो उमेदवार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देतील त्याला निवडून आणणार आणि 2024 ला मंत्री दीपक केसरकर यांना पाळल्याशिवाय राहणार नाही असा इशारा तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिला। वैभववाडी नगरपंचायतीच्या स्टॉल हटाव कारवाई विरोधात स्टॉल धारकांनी रीट याचिकेद्वारे उच्च न्यायालयात आव्हान दिलंय, अशी माहिती स्टॉल धारक संघटनेचे भीमराव भोसले यांनी दिली आहे। जुन्या पेन्शनसाठी दोडामार्गमधील 12 शासकीय संघटना एकवटल्यात, यामुळे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली। शेखर निकम यांनी कोकणातल्या साकवा संदर्भातला मुद्दा मांडला, त्यावेळी अजित पवार यांनी सभागृहात उठून त्यांनी शेखर निकम यांनी मांडलेला पश्चिम महाराष्ट्रातील एक संदर्भाचा मुद्दा खोडून काढायला लावला। सांगलीतल्या जतमध्ये नगरसेवक विजय ताड यांची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली आहे। ताड यांच्या वाहनावर गोळीबार झाला असून त्यानंतर डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे। मुख्यमंत्र्यांना सहकार मंत्र्यांचा निर्णय परस्पर बदलण्याचा कोणतेही अधिकार नाहीत असं सांगत कोर्टानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा दणका दिला। एसटी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमधून महिलांना तिकीट दरात 50% सवलत देण्याची योजना शुक्रवारपासून कार्यान्वित करण्यात आली आहे। अमृता फडणवीस यांची फसवणूक करून धमकावल्याप्रकरणी संशयित डिझायनर अनिष्का जयसिंघानी हिला 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भरपाई पीक विम्याची प्रलंबित रक्कम येत्या 21 मे पर्यंत देण्यात येईल, अशी ग्वाही कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली। पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला कारची भीषण धडक बसून अपघात घडला। हा अपघात एवढा भीषण होता की अर्धी कार ट्रक खाली गेली, त्यात तिघांचा जागीच मृत्यू झाला। मुंबई गोवा महामार्गाच्या दुतर्फा उपलब्ध जागेवरही काजू कलमांची लागवड करण्याची शिफारस काजू फळ विकास समितीने केली आहे। एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसून मुख्यमंत्री आहेत असं म्हणत ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी खोचक टीकास्त्र सोडलंय। अखेर सातारा शहरालगत असणाऱ्या माहुली या गावामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांची समाधी असल्याचे पुरावे उपलब्ध झाले। अमृता फडणवीस ब्लॅकमेल प्रकरणावरून सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोचक टीका केली आहे। अमृता फडणवीस यांना ब्लॅकमेल केलं जात असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांचं अपयश असल्याचं त्या म्हणाल्या। अभिनेत्री स्वरा भास्कर आणि समाजवादी पार्टीचा नेता फहाद अहमद यांची दिल्लीत रिसेप्शन पार्टी झाली। या पार्टीत काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्यासह उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी उपस्थिती दर्शवली। भारताचे सरन्यायाधीश डी.वाय. चंद्रचूड यांना ट्रोल केलं जात असून ट्रोलर्सला सत्ताधारी पक्षाचा पाठिंबा असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षाच्या खासदारांनी केलाय। याबाबत विरोधकांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलंय। भारतात पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होऊ लागली आहे। केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार देशात कोरोनाच्या 403 रुग्णांची नोंद झाली आहे। भारतीय शास्त्रज्ञ, अभियंते आणि शिक्षण तज्ज्ञांनी 6G तंत्रज्ञानासाठी 100 पेटंट मिळवले आहेत, अशी माहिती आयटी आणि दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुरुवारी दिली। राहुल गांधी टूलकिटचा स्थायी भाग बनले असल्याचं म्हणत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा यांनी राहुल यांच्यासह काँग्रेसवरच निशाणा साधला। राहुल गांधी यांनी भारतीय लोकशाहीच्या स्थितीवर लंडनमध्ये केलेल्या वक्तव्यावर सत्ताधारी आणि अडाणींच्या मुद्द्यांवर विरोधकांनी घातलेल्या गदारोळामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामकाज खोळंबलंय।
तब्बल 80 गुन्हे नावावर नोंद असलेले माजी पंतप्रधान इम्रान खान यांना इस्लामाबाद उच्च न्यायालयानं आत्मसमर्पण करण्याचे आदेश दिले. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.